काका, हिम्मत काका। ऋषिकेश, जानकी, तुम्ही दोघे इथे? हो। का, काय झालंय? हे काय काका, सांगा ना, हे सगळं काय काका? तुम्हाला तर हा फोटो चांगलाच माहित असेल ना काका? हा तोच फोटो आहे जो इथे मी तुमच्या भिंतीवर पाहिला होता। पण तुम्ही मला खोटं ठरवलं, या फोटोच्या ऐवजी नाना आणि आईंचा फोटो लावला। का काका, का केलं तसं? पार्वतीबाई तुमची बहीण आहे असं तुम्ही म्हणालात, पण त्यांचा आणि नानांचा असा फोटो, याचा अर्थ काय आहे काका? सांगा ना काका, यावेळी तरी खरं बोला। अहो तुम्ही गप्प का आहात? सांगा ना मला, कोण आहे पार्वतीबाई? नाना आणि त्यांचा संबंध काय? संबंध काय आहे ना हे या फोटोवरून कळतंय मला। हा फोटो बघून माझ्या तळपायाची आग मस्तकात जाते काका। माझ्या आईची एवढी मोठी फसवणूक आणि या सगळ्यात तुम्ही नानांना साथ दिली? हो दिलीच आहे। मी हिम्मत काकाने नानांचं बोलणं ऐकलंय। नाना हिम्मत काकांना सांगत होते, त्यांचं आणि पार्वतीबाईंचं जे नातं आहे ते कोणालाही कळता कामा नये। हो ना काका? एवढा मोठा धोका दिला तू? नाना हे असं वागले आणि तुम्ही खोटं बोलत आमच्याशी? काय खरं काका, खरं काय ते सांगा ना। माफ कर ऋषिकेश, मी खरंच यातलं तुम्हाला काही सांगू शकत नाही। वचनात बांधलो गेलोय मी। माझ्या बहिणीने माझ्याकडून वचन घेतलं होतं, त्यामुळे मी तुम्हाला नाही सांगू शकत। मला ते काही माहित नाही आणि या बाबतीत तर अजिबात ऐकून घेणार नाही। आज प्रश्न माझ्या आईच्या सन्मानाचा आहे। आज मी तुम्हाला असं गप्प नाही बसू देणार। खरं काय ते मला कळलंच पाहिजे। तुमच्या बहिणीने दिलेली शपथ म्हणून माझ्या आईसाठी तुम्हाला खरं बोलावंच लागेल। मी तुम्हाला कसं सांगू? बोला काका, तुमच्या बोलण्याचीच वाट बघतोय मी। कारण हा प्रश्न माझ्या वडिलांच्या इब्रतीचा आहे, त्यामुळे खरं काय ना ते मला कळलंच पाहिजे। काका अहो बोला, तुम्ही शांत का? याचं उत्तर फक्त तुझे वडीलच तुला देऊ शकतात, दुसरं कोणी नाही। ठीक आहे, मी नानांना फोन करून विचारतो। अहो काय करताय? नाना प्रवासात आहेत, येतील घरी तेव्हा बोला। ऋषिकेश शांत हो, नानांना घरी येऊ दे। पण मला कल्पना आहे की तू खूप दुखावला गेलायस, संतपलेला आहेस, तुझा माझ्यावरचा विश्वास उडालेला आहे। पण तुला एक गोष्ट सांगतो की तुझे वडील खरंच देव माणूस आहेत। हो माहित आहे मला, पण तरी सुद्धा हे सत्य मला त्यांच्याच तोंडून ऐकायचं आहे। ठीक आहे, विचार त्यांना। अर्ध सत्य तुला कळलेलंच आहे, बाकी पूर्ण सत्य तुला नानांकडूनच कळलं आहे। नानांना फोन करण्यापासून तुम्ही मला थांबवताय खरं, पण मी इथून गेल्यावर तुम्ही नानांना फोन करायचा नाहीतर मी त्यांना फोन करून काहीही सांगणार नाही, हा माझा शब्द आहे। अरे जे तुला कळायचं आहे ते कळणारच आहे, पण ते नाना स्वतः तुला सांगते। काका खूप त्रास होतो या सगळ्यात। इतकी वर्ष नानांनी आईला फसवून, माझ्या नानांनी